मतमोजणी प्रक्रिया शांततेत. महानगरपालिका निवडणुकीची प्रक्रिया सोमवारी शांततेत पार पडली. या निवडणुकीत उमेदवारांनी निकालानंतर विजयाच्या जल्लोषावर निर्बंध घालण्यात आले होते. मात्र उत्साही कार्यकर्त्यांच्या जल्लोषावर आवर घालणे कठीण झाले होते. त्यामुळे उत्साही वातावरणात निवडणूक निकाल जाहीर झाले. प्रशासनाने निवडणूक प्रक्रिया नियोजनबद्ध रीतीने पार पाडले. त्याला राष्ट्रीय पक्ष आणि इतर उमेदवारांचे सहकार्य लाभले. याबद्दल जिल्हाधिकारी एम जी हिरेमठ यांनी आभार मानले. नमस्कार. महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मतमोजणी सुरू आहे आणि आम्ही बीके मॉडेल या केंद्राच्या आतमध्ये आहोत. या ठिकाणी आपण पाहतो की उमेदवार या ठिकाणी बसलेले आहेत, तर त्यांचं चित्र या ठिकाणी दिसतं आहे. आपला निकाल काय येणार याच्या प्रतीक्षेत उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर दुसरीकडे यंत्रणा मतमोजणीच्या कामाला लागलेली आहे. पूर्ण प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी दिसत आहे. तर आज आपण या केंद्राच्या ठिकाणी मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण पाहतो आहोत या ठिकाणचं दृश्य. स्मार्ट न्यूजच्या प्रेक्षक पत्रकांसाठी हे दृश्य आपण पाहू शकता. सकाळी 7 वाजता निवडणूक प्रक्रियेस प्रारंभ झाला. बीके मॉडेल मतमोजणी केंद्रातील सील बंद असलेले कक्ष उघडण्यात आले. त्यानंतर ईव्हीएम यंत्रामध्ये बंद झालेली मतमोजणी सुरू करण्यात आली. मतमोजणी केंद्राच्या आवारात उमेदवार आणि त्यांच्या पोलिंग एजंट यांच्या आसनाची व्यवस्था करण्यात आली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळेस समस्त उपस्थितांना निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्याचे आवाहन केले. पोलीस आयुक्त डॉक्टर के त्यागराजन, उपायुक्त डॉक्टर विक्रम आमटे, मनपाच्या प्रभारी आयुक्त लक्ष्मी निप्पाणीकर, अभियंता एम व्ही हिरेमठ आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते.